मस्तपैकी जेवण झाला. फर्स्ट टाईम जसं सांगले तसा ह्यांच्याबरोबर गँगबरोबर मी जेवू बसलो आहे. आता साहेब स्वतः बसले होत. साहेब स्वतः बसले होत. साहेबांनी आमका इतर गेलेलो हा. साहेब मालक भरले होता. साहेब नमस्कार. आता तुमची पाळी. आमची ड्युटी चालू झाली. आता किती वाजता तुझं त्याला बघूया आता कुठे रांजण किंवा राजापुरात कुठे. नाही साधारण 4-5 वाजता. 5-6. ओके चला. आता आर्यन साहेब स्वतः बसलो. सगळ्यांचं जेवण झाला. होय जेवलं. होय जेवलं. तुम्ही जेवलात ना. सगळे लोक मस्त जेवली. आता आपला पुढचा प्रवास चालू आता. मगापासून बघताय का उतर येऊचा व्हिडिओ. आमचं कौस्तुभा काहीतरी सांगता आर्यनबद्दल, वेतोबा ट्रॅव्हल्सबद्दल. काय म्हणते रे? बोल मरे. नाही